नमस्कार मंडळी, अनमोल शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे। आपण आज पाहणार आहोत मिरची फवारणीविषयी माहिती। मिरची कशा प्रकारे फवारणी करायची, कोणता औषध वापरायचं, तर फुलासाठी आपण पाहणार आहोत फुलासाठी कोणतं वापरायचं, आळीसाठी कोणतं वापरायचं, यामध्ये बघा आपल्या प्लॉटला कशा प्रकारे फुला कसे फुलं आहेत। हा प्लॉट आहे अंकुर 930। यामध्ये आपण दर दिवसामध्ये एक फवारणी घेत असतो, त्यामध्ये आपण वापरतो टाटा बहार, बुरशीनाशक माणिक, नंतर साप घेतलं तरी चालेल, आळीसाठी इमामेथीन, कोमा ह्या दोन्हीपैकी एक, टाटा बहार माणिक। टाटा बहार हे फुलासाठी वापरतो। तर आपण पाहिलं तर बघा टाटा बहार या औषधाचा कशा प्रकारे रिझल्ट आहे। झाडाला जितका माल तोडायला आलेला आहे तितकाच छोटा पण आहे आणि फुलं पण तशीच आहे। त्यासाठी टाटा बहार हे एक चांगलं औषध आहे। यानंतर आपण थ्रिपसाठी व्हायरससाठी एक स्पेशल व्हिडिओ बनवला आहे, त्यासाठी व्हायरससाठी कोणतं औषध फवारायचं, काय व्हायरस आता आपल्या प्लॉटवर जर पाहिलं तर व्हायरसचं प्रमाण फार कमी आहे। आता आपण जे व्हायरससाठी फवारतो यामध्ये आपण देशी दारूचा प्रयोग केलेला आहे, बायोआर। जर हलक्या प्रमाणात जर असेल सुरुवात होत असेल तर बायोआरचा वापर केल्यानं ते पूर्ण संपत आहे, त्यासाठी बायोआर पण चांगलं आहे। दर 8 दिवसाला आपली फवारणी असते प्लॉटसाठी। बघा कशा प्रकारे क्वालिटी आहे, ग्रीननेस देठावर, बुरशी वगैरे काही नाही। त्यासाठी सांगितल्याप्रमाणे हे औषधाचा आपण वापर करतोच। धन्यवाद। चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा कृपया। धन्यवाद।